युनिट नंबर 3 क्वेश्चन नंबर 6 ए मध्ये 6 मार्क्सला सेफ्टी कंट्रोल्स विचारते आणि यावेळे मोस्ट ऑफ चान्सेस आहेत की ऑइल प्रेशर फेलियर कंट्रोल विचारण्याचे. ऑइल प्रेशर फेलियर कंट्रोल करते म्हणजे काय? इट इज अ टाइप ऑफ सेफ्टी कंट्रोल. व्हॉट इज नोन अ सेफ्टी कंट्रोल? आणि ऑइल कुठे वापरतो? क्रँक केस मध्ये. कॉम्प्रेसरचा क्रँक केस असणार तिथे आपण लुब्रिकेशन साठी ऑइल वापरू. कॉम्प्रेसरचे पिस्टन, रिंग पिस्टन्सचे पार्ट्स असतील, वेगवेगळ्या पार्ट्सला आपण लुब्रिकेशन साठी आपण ऑइलचा वापर करतो, राईट? सो बेसिकली का सिस्टम डिझाईन केलेला आहे? ऑइलची प्रॉपर्टी आहे की जर ती लोअर प्रेशरला गेली, सेट प्रेशरच्या लोअर प्रेशरला गेली, इट इज नॉट कॅपेबल टू लुब्रिकेट द पार्ट्स. ती कॅपेबल नसणार पार्ट्सला लुब्रिकेट लोअर प्रेशरला असल्यामुळे. बघ, फायदा नाही ना त्यामध्ये ऑइल पाठवून. आणि इट इज डॅमेज द कॉम्प्रेसर पार्ट्स अँड ऑल द होल सिस्टम ऑल्सो इज इट्स डॅमेज. सो टू अवॉइड दॅट आपण ऑइल प्रेशर फेलियर कंट्रोलला डिझाईन केलेलं आहे. बेसिकली काय करतं, इकडनं ऑइल येतं पंप मधनं इकडे ऑइल प्रेशराइज झाला. ओके, हा बेलोज आहे, बेलोज म्हणजे बाता, तो आपण एअर प्रेशरने दाबतो किंवा कॉम्प्रेस किंवा एक्सपांड होतो. सो तो इकडे येणार. हे दोन स्विचेस आहेत, त्याला म्हणतात डिफरेन्शियल प्रेशर स्विच, राईट? आणि इकडनं ऑइल क्रँक केसला जाणार. आपण वर्किंग बघू. त्याच्यानंतर हा हीटर हे बायोमेटॅलिक प्लेट हॅव्हिंग हाय थर्मल कोइफिशियंट. सो हे काय करेल, जरासा टेम्परेचर वाढला की ते एक्सपांड व्हायला सुरुवात होतं. अँड देन देयर इज अ टायमर स्विच कनेक्ट टू कॉम्प्रेसर. हे काय करतं की कॉम्प्रेसरचं कनेक्शन त्याला ऑन करायचं, स्टॉप करायचं ते बघत असतं. जर हे दोन स्विच जोडलेले असतील तर आपला कॉम्प्रेसर ऑन असतो, आणि जर हे झाले डिफरेन्शिएट झाले, सेपरेट झाले, तर कॉम्प्रेसर ऑफ होतो. आता आपण वर्किंग बघू. काय होतं की जर इकडनं येणारा ऑइल पंपकडनं येणारा ऑइल सेट प्रेशरच्या पेक्षा कमी प्रेशरचा असेल तर तो काय करणार, या बेलोजवर प्रेशर एक्झर्ट करणार. बट तो त्याचा प्रेशर एवढा नसणार की तो ही जी कनेक्शन आहे, हे जो कनेक्शन म्हणतात त्याला अपवर्ड करेल किंवा हा कनेक्शन तोडू शकणार नाही. त्यामुळे ए आणि बी चा कनेक्शन नेहमी जोडून राहणार. या कनेक्शनमुळे काय होणार, हे ऑन करणार कोणाला, हीटरला. हा काय, हा हीटर आहे. हीटर ऑन झाला म्हणजे बायोमेटॅलिक प्लेट ही काय झाली, एनर्जाइज्ड झाली. ती एनर्जाइज झाली म्हणजे काय करणार, की ती अशी जस्ट ती अशी बाजूला सरकणार, अशी टिल्ट व्हायचा प्रयत्न करणार. ते टिल्ट झाली, सी आणि डी चा जो कनेक्शन आहे तो सेपरेट झाला. सी आणि डी एकमेकांपासून सेपरेट झाले म्हणजे कॉम्प्रेसरला जो सप्लाय जायचा तो सप्लाय स्टॉप झाला, राईट? कारण की ऑइलचं प्रेशर त्या ठिकाणी कमी आहे, राईट? हे काय झालं, आपली फेलियर कंट्रोल स्टे झाला. आपण काय केलं, सिक्युअर केलं. त्यानंतर इफ जेव्हा तो सेट प्रेशरच्या एवढा प्रेशर आला, इकडनं येणारा ऑइलचा प्रेशर जो सेट प्रेशर एवढा असला, तो काय करणार, तो तेवढा प्रेशर या पॉइंटवर एक्झर्ट करणार. ए जो जंक्शन आहे तो ए जंक्शन काय होणार, अपवर्ड होईल, राईट? या दोघांचा कनेक्शन तुटलेला, राईट? आणि इकडनं ऑइल तर फ्लो होतोय, क्रँक केसला ऑइल फ्लो होणार, राईट? त्यामुळे काय होणार की कनेक्शन सेपरेट झाल्यामुळे हीटर ऑफ होणार. हीटर ऑफ झाला, बायोमेटॅलिक प्लेट आपल्या जागेवरच आहे, कॉम्प्रेसरचं स्विच तुटलेलं नाही, सेपरेट झालेलं नाही. सी आणि डी एकमेकांच्या जवळपास आहे, ते सेपरेट झालेलं नाही, त्यामुळे कॉम्प्रेसर ऑन आहे, राईट? आणि ऑइल फ्लो होतोय फ्रॉम दिस टू दिस. दॅट इज द वर्किंग ऑफ ऑइल प्रेशर फेलियर कंट्रोल. यू गेट द 6 मार्क्स फॉर दॅट. सेफ्टी कंट्रोल. सेफ्टी कंट्रोल्स मध्ये आपण फर्स्ट सेफ्टी कंट्रोल्स बघितला होता, ऑइल प्रेशर फेलियर कंट्रोल. त्यानंतर सेकंड हाय प्रेशर कंट्रोल. व्हॉट इज इट बाय हाय प्रेशर कंट्रोल? त्याचं नाव असं इंडिकेट करतंय की जर एखाद्या सिस्टीम मध्ये सेट प्रेशर पेक्षा जर प्रेशर हाय गेला, जास्त गेला, तर हा कंट्रोल काय करणार, नेसेसरी ऍक्शन घेणार, राईट? काय करतं ते बघू. कॉम्प्रेसर प्रेशर इन्क्रीज करतं, बट ऍट अ सेट प्रेशर. बट तो जर सेट प्रेशर जर अबाव गेला, सेट प्रेशरच्या प्रेशर कॉम्प्रेसरचा प्रेशर जर सेट प्रेशरच्या अबाव गेला, तर हे सिस्टीम, हे जे कनेक्शन आहे कॉम्प्रेसरचं, ते सेपरेट करतं, त्यामुळे कॉम्प्रेसर ऑफ होतो. काय होतं, इथलं कनेक्शन दिलेलं, कॉम्प्रेसर डिस्चार्ज, कॉम्प्रेसर डिस्चार्ज ऑइल हा प्रेशर एक्झर्ट करेल बेलोजवर. जर सेट प्रेशर असेल तर तो काय करणार, हा जो कॉन्टॅक्ट आहे क्लोज्ड ठेवणार, राईट? जर प्रेशर जर एक्झर्ट केलं सेट प्रेशर पेक्षा, तर काय करणार, बेलोज एक्सपांड होणार, हे प्रेशर एक्झर्ट करणार याच्यावर अगेन्स्ट द स्प्रिंग फोर्स. स्प्रिंग फोर्स अगेन्स्ट प्रेशर एक्झर्ट झाला की कॉन्टॅक्ट सेपरेट होणार एकमेकांपासून. कॉन्टॅक्ट सेपरेट झाले, कॉम्प्रेसर ऑफ झाला.
त्याच्यामुळे काय होणार की कोणत्या सिस्टमला डॅमेज होणार नाही. दॅट इज अ हाय प्रेशर कंट्रोल. सिमिलरली लो प्रेशर कंट्रोल, एखाद्या सिस्टीम मध्ये जर प्रेशर लो गेला, बिलो द वेपर प्रेशर गेला, तर त्या ठिकाणी कॅव्हिटेशनचे पॉसिबिलिटीज असतात, सिस्टीम डॅमेज होऊ शकतं. तर त्या ठिकाणी आपण वापरतो लो प्रेशर कंट्रोल. सेट प्रेशर पेक्षा जर प्रेशर लो गेला तर आपण सिस्टीम वापरू. आपण आता बघ, कॉम्प्रेसरच्या स्टार्टिंगला प्रेशर कमी, म्हणून याचं जे इनलेट पोर्ट आहे सक्शन साइड ऑफ कॉम्प्रेसर. सक्शन साइड ऑफ कॉम्प्रेसर जोपर्यंत हाय आहे, सेट आहे, तोपर्यंत हे कनेक्शन जोडणार, हे कनेक्शन सेपरेट नसतात, बरोबर. जेव्हा तो प्रेशर जर लेस गेला सेट प्रेशर पेक्षा, सो ही बेलोज खालती येणार. बेलोज खालती आलं तर हे कनेक्शन डिस्चार्ज होणार, म्हणजे सेपरेट होणार. कनेक्शन सेपरेट झालं म्हणजे कॉम्प्रेसर स्टॉप झालं, राईट. थर्ड आहे लो टेम्परेचर कंट्रोल. वाय द नेसेसिटी ऑफ लो टेम्परेचर कंट्रोल? लो टेम्परेचर कंट्रोल का लागतं? कारण की त्या ठिकाणी जर सिस्टीमचा टेम्परेचर लो गेला तर ते टेम्परेचर ती सिस्टीम फ्रीज होऊ शकतं, ते डॅमेज करू शकतं कॅपिलरी ट्यूब्स अँड ऑल्स. सो लो टेम्परेचर कंट्रोल काय करतं? जर हा फ्युलर बल्ब आहे, ते सेन्स करेल टेम्परेचर. जर टेम्परेचर लो जर डाऊन झाला तर काय करणार? लगेच सम नेसेसरी ऍक्शन घेणार आणि हा जो कॉन्टॅक्ट आहे तो डाऊन, म्हणजे कॉन्टॅक्ट डाऊन म्हणजे काय म्हणणार की बेलोजवर जोपर्यंत त्या सिस्टीम मध्ये जोपर्यंत हाय प्रेशर आहे तोपर्यंत बेलोजवर प्रेशर हाय एक्झर्ट होणार आहे, त्यामुळे कॉन्टॅक्ट क्लोज राहणार आहेत, बरोबर. पण जेव्हा सिस्टीम डाऊन गेला म्हणजे लो टेम्परेचरला गेला तर काय होणार आहे? हा बेलोजचा प्रेशर डिक्रीज होत जाणार आहे, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट सेपरेट व्हायला सुरुवात होते आणि सिस्टीमचा कॉम्प्रेसर स्टॉप होईल. इट इज द थ्री टाइप्स ऑफ कंट्रोल्स. सो वेपर कॉम्प्रेशन सिस्टीम बॅलन्स, क्वेश्चन नंबर 6 फॉर 6 मार्क्स. आपण आधी बघितलं कॉम्प्रेसर अँड कॅपिलरी ट्यूब बॅलन्स, आता बघू कंडेन्सर कॉम्प्रेसर युनिट बॅलन्स. व्हॉट इज मीन बाय बॅलन्स? वी नो दॅट इन द बॅलन्स कंडिशन बोथ द युनिट्स ऑपरेट ऍट द सेम कंडिशन. इट मीन्स एज वी सी दॅट, इथे बघितलं तर ए बी आणि सी पॉइंट्स, ए बी आणि सी पॉइंट्स या ठिकाणी कंडेन्सर आणि कॉम्प्रेसर दोघं पण ऍट द सेम कॅपॅसिटी ऍट द सेम कंडिशनला ऑपरेट होते. त्या फेनॉमेनाला म्हणतात बॅलन्स, राईट. सो इथे दोघं कॉम्प्रेसर आणि कंडेन्सर एका सेम कंडिशनला ऑपरेट होत आहे, म्हणून त्याला म्हणू आपण कंडेन्सर कॉम्प्रेसर युनिट बॅलन्स. ओके, सो आपण जर बघितलं तर इव्हॅपोरेटर, आता काय केलंय आपण की बॅलन्स युनिट ऍट सम कंडेन्सर टेम्परेचर 30, 35 and 40 degree centigrade ड्रॉ केलेलं आहे बाय युझिंग अनालिसिस. ओके, सो जर आपण बघितलं जर इव्हॅपोरेटर टेम्परेचर जर ड्रॉप झाला, इव्हॅपोरेटर टेम्परेचर जर डिक्रीज झाला, अल्टिमेट त्यासोबतच प्रोपोर्शनल मध्ये कंडेन्सर टेम्परेचर सुद्धा ड्रॉप होतोय, कंडेन्सर टेम्परेचर ड्रॉप होतोय, राईट. कंडेन्सर टेम्परेचर ड्रॉप होत आहे, इट इज ड्यू टू काय कारण असेल, डीपली जाणून घ्यायचं असेल तर काय कारण आहे? सोबत सोबत काय होतं माहिती का? इव्हॅपोरेटर टेम्परेचर सुद्धा ड्रॉप होत आहे आणि त्यासोबत कॅपॅसिटी सुद्धा डिक्रीज होत चालली, राईट. का होते रिझन त्याच्या मागे की या कंडिशनला मास फ्लो रेट ऑफ रेफ्रिजरंट डिक्रीज होतो. कशामुळे? व्हॉल्यूमेट्रिक इफिशियन्सी डिक्रीज झाल्यामुळे. मास फ्लो रेट डिक्रीज झाला म्हणजे लोड ऑन द कंडेन्सर काय झालं? डिक्रीज झालं, बरोबर. लोड ऑन द कंडेन्सर, लोड ऑन द कंडेन्सर गेट डिक्रीजेस, लोड ऑन द कंडेन्सर गेट डिक्रीजेस. बट कंडेन्सर काय करेल? त्याचा मास फ्लो रेट जर डिक्रीज झालाय, राईट, पण त्याच्यामध्ये एरिया जास्त आहे ना हीट ट्रान्सफर साठी, तो ऍट अ लो मास फ्लो रेटला पण वर्क होऊ शकतो ड्यू टू इट्स लार्ज हीट ट्रान्सफर कंडेन्सेशन एरिया. एरिया जास्त असल्यामुळे काय होतो की तो ऍट अ लो मास फ्लो रेटला वर्क होतो, राईट. दिस इज द डिफरन्स बिटवीन, दॅट इज द वेपर कॉम्प्रेशन सिस्टीम बॅलन्स. त्या ठिकाणी पण ज्या ठिकाणी आपण ए पॉइंटचा जर उल्लेख केला, बी पॉइंटचा जर उल्लेख केला आणि सी पॉइंटचा जर उल्लेख केला, तर त्या ठिकाणी कंडेन्सर आणि कॉम्प्रेसर दोघे पण एकाच पॉइंटला वर्क होते, त्याला म्हणतात वेपर कॉम्प्रेशन सिस्टीम बॅलन्स. आणि सोबत सोबत इव्हॅपोरेटर टेम्परेचर ड्रॉप झाला तर कंडेन्सरची पण कॅपॅसिटी ड्रॉप होतं आणि कॉम्प्रेसर ची सुद्धा कॅपॅसिटी डिक्रीज होतं. आता बघ, एक सांगायचं राहून गेलं की हे सगळं अनालिसिस कोणत्या बेसिसवर केलेलं आहे? हे सगळं अनालिसिस ऍट अ फिक्स्ड, कॉम्प्रेसरची स्पीड फिक्स ठेवलेली, कंडेन्सरचं वॉटरचं फ्लोरेट, वॉटर फ्लोरेट म्हणजे काय? जी जो वॉटर कंडेन्सरची हीट ऍब्झॉर्ब करणार त्या वॉटरचं फ्लोरेट आपण कॉन्स्टंट ठेवलं आणि वॉटर जो पास करणार आहे कंडेन्सरच्या बाजूला त्याचं इनलेट टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवलेलं आहे. या बेसिसवर आपण ग्राफ ड्रॉ केला आणि या ठिकाणी आपण काय केलं, तिघांचा बॅलन्स दाखवला आणि रिझल्ट सांगितलं की काटे डिक्रीज आणि इन्क्रीज होते. दॅट्स इट.
क्वेश्चन नंबर 6 वेपर कॉम्प्रेशन सिस्टम बैलेंस. वेपर कॉम्प्रेशन सिस्टम बैलेंस हा सुद्धा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे एज पर द 6 मार्क्स पॉइंट ऑफ व्ह्यू. याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन येतो कॉम्प्रेशन अँड कॅपिलॅरिटी ऑफ बॅलेन्स. व्हॉट इज मीन बाय बॅलेन्स फर्स्टली जाणून घेऊ आणि ते सांगायच्या आधी एक सांगू इच्छितो की वेपर कॉम्प्रेशन सिस्टम बॅलेन्स हा कोणत्याच बुकमध्ये मिळणार नाही, कोणत्या रेफरन्स बुकमध्ये सुद्धा भेटणार नाही. मी येतनं एनपीटीएलच्या वेबसाईटवरून हे घेतलेलं आहे आणि तिथनं मी तुम्हाला वेपर कॉम्प्रेशन सिस्टम बॅलेन्स सांगेल. सो कॉम्प्रेसर अँड कॅपिलॅरिटी ऑफ बॅलेन्स आहे की आपल्याला माहिती आहे की कॉम्प्रेसर हा वेगळा डिवाइस आहे, कॅपिलॅरिटी ट्यूब हा वेगळा डिवाइस आहे. दोघांचं सुद्धा काम वेगवेगळं आहे. कॉम्प्रेसर प्रेशर इन्क्रीज करतो, कॅपिलॅरिटी ट्यूब एक्सपान्शन करते. एक्सपान्शन म्हणजे काय, कॉन्स्टंट एन्थाल्पी प्रेशर ड्रॉप करते. कॅपिलॅरिटी ट्यूबचं काम आहे. पण सम पॉइंट्सला ते एका मास फ्लो रेटवर एका कंडिशनवर कॉन्स्टंटली का सेम वर्क करतात असं म्हणू. आणि ज्या पॉइंटला ते सेम वर्क करतात त्या पॉइंट्सला म्हणतात बॅलेन्स्ड पॉइंट. आणि त्या सिच्युएशनला किंवा त्या फेनॉमेनाला म्हणतात वेपर कॉम्प्रेशन सिस्टीम बॅलेन्स अकॉर्डिंग टू फॉर कॉम्प्रेसर अँड कॅपिलरी ट्यूब. ओके, जर आपण ग्राफ बघितला तर ग्राफ मास फ्लो रेट वर्सेस टेम्परेचर इव्हॅपोरेटेड टेम्परेचर आपण ड्रॉ केलेलं आहे. त्यामध्ये आपण हे जे घेतलं ते कंडेन्सर टेम्परेचर्स आहेत. फॉर 30, 14, 50 कंडेन्सर टेम्परेचर्सला आपण अनालिसिस करून ग्राफ प्लॉट केलेला आहे आणि त्यानुसार आपण बॅलेन्स्ड पॉईंट. इथं जर म्हटलं तर ए पॉइंट बॅलेन्स्ड आहे. का बॅलेन्स्ड आहे? कारण की कॉम्प्रेसरला आपण डार्कने डिनोट केलं, कॅपिलरी ट्यूबला डॉटेड लाईन्सने इंडिकेट केलेलं आहे. ओके, सो ही कॅपिलरी ट्यूब आणि कॉम्प्रेसर. बट ऍट अ 30 डिग्री सेंटीग्रेड कॉम्प्रेसर टेम्परेचर, ऍट अ 30 डिग्री सेंटीग्रेड कॉम्प्रेसर टेम्परेचर दे हॅव टू वर्क ऍट अ 1 मास फ्लो रेट. कॉन्स्टंट मास फ्लो रेटला दोघेही वर्क करतात आणि त्या पॉइंटला म्हणतात बॅलेन्स्ड पॉइंट. ओके, तर आपण मास फ्लो रेटचा जर विचार करायला गेला, ऍज वी डिक्रीज द मास फ्लो रेट अँड कन्सिडरिंग अबाउट द कॉम्प्रेसर, जर कॉम्प्रेसर बद्दल बोलायचं म्हटलं तर मास फ्लो रेट जर डिक्रीज झाला आपण बघतोय की कंडेन्सर टेम्परेचर इन्क्रीज होतोय. कंडेन्सर टेम्परेचर इन्क्रीज होतोय म्हणजे कंडेन्सर प्रेशर सुद्धा इन्क्रीज होणार. कंडेन्सर प्रेशर पीसी इन्क्रीज झाला म्हणजे प्रेशर रेशो इट गेट्स इन्क्रीज. ड्यू टू इन्क्रीज द प्रेशर रेशो मीन्स व्हॉट? दॅट either the condenser pressure increased or evaporator pressure decreased. It means the condenser temperature also increased and evaporator pressure also, evaporator temperature decreased. Right? That is the condition. Konachi condition matla compressor chi condition zali. Ata dusra point hai capillary. Jar capillary tube sa jar bolayla gelo tar capillary tube dotted lines. As we decrease the mass flow rate, as we see the condenser temperature decreases. Condenser temperature decrease झालेला आहे. Right? Condenser temperature decrease झाला. Ultimately pressure ratio सुद्धा decrease होतोय. Pressure ratio decrease होणं म्हणजेच काय? Either condenser pressure decrease होणं किंवा evaporator pressure increase होणं. Pressure increase decrease झाले म्हणजेच condenser pressure decrease, condenser temperature सुद्धा decrease झाला आणि इव्हॅपोरेटर टेम्परेचर सुद्धा डिक्रीज झालं. राईट, जर दोघांची जर कंपॅरिझन केली तर मास फ्लो रेट तर डिक्रीज होतोय पण मास फ्लो रेट डिक्रीज होताना दोघे डिफरंट डिफरंट कंडेन्सर प्रेशर्स अँड टेम्परेचर्स वर वर्क करते. बरोबर, बट एज वी सी द सम पॉइंट द पॉइंट ए पॉइंट बी पॉइंट सी या पॉइंट्सला ते सेम मास फ्लो रेटवर वर्क करते. त्याच्यामधनं पास होणारा रेफ्रिजरंट आहे तो सेम, त्याचा मास फ्लो रेट सेम आहे इन द इव्हॅपोरेटर अँड इन द कंडेन्सर ऑल्सो. अँड दिस सिच्युएशन दिस पॉइंट इज नोन एज बॅलेन्स्ड पॉइंट. एज वी सी ऍट द बॅलेन्स पॉइंट जसा जसा इव्हॅपोरेटर टेम्परेचर इन्क्रीज होतोय त्यासोबत सोबत कंडेन्सर टेम्परेचर सुद्धा इन्क्रीज होत चाललंय. दॅट इज अ लास्ट कन्क्लुजन कमिंग फ्रॉम दॅट ग्राफ. एवढं 6 मार्क्स.